I'll do that.
बरं हा मी कट नाही करणार आहे व्हिडिओ, हा मी इथेच कंटिन्यू करणार आहे. अप्रतिम होता हा, सुपर. वन टेक मध्ये केला होता, तिसऱ्यांदा नाचते. एकदा व्हर्टिकल फॉर्मॅट मध्ये मी केला होता, एकदा आता केला होता, आणि एकदा तिने रिहर्सल पहिली केली होती. तिला आपण सांगितलं की हळद दिसणार नाही, दिसणार पद्धती आणि खोकला एकदा पण नाही आला. येस, ऍक्च्युली गेले 9 दिवस ती आमच्या माझ्या आणि श्वेताच्या मागे आहे की तिला हा डान्स करायचा आहे, बट काही कारणास्तव करूया. काल आणि परवा तिने आमच्या मागे अशी जी काही लागली होती आणि तिने शेवटी आज तिने तो डान्स केलेला आहे. आणि माहिती जेल्स ऑफ मायरा ती सगळी जोईल. बरं, साडी वाईड अँगल करतो मी सगळे येतील. हा येस, तर काल आणि परवा तिचं ना एकदम मस्त. आम्हाला आधी टाइमपास वाटला, म्हणलं हा ठीक आहे करू. 2 दिवसापासून तिची जी काही जिद्द होती ना करायची, नाही करायचे. आज सकाळी उठल्या पण माहिती बोलत होती, डॅडी ललाटी भंडारा. इनफॅक्ट काल आम्ही स्नेहा बरोबर होतो, तिथे पण तिला तेच चालू होतं शेवटी. बट फायनली मस्त झाला डान्स, सुपर होता. बाय द वे, पहिल्या जो आम्ही टेक केला त्यामध्ये चांगली लाईट होती, आमचा रिंग लाईट खराब झाली नेमकी, हे की नाही मॅडम. बट इट्स ओके, इट्स ओके. खूप छान, खूप छान. आणि कुणीही तिला शिकवलं नाही, ती फक्त बघून शिकली. हा, म्हणजे ती काही काही मिस मॅच करत होती, की नाही. खूप सुंदर, खूप स्टडी, खूप म्हणजे अभ्यास, रिसर्च. मॅम पण आमच्या स्कूल मधल्या फ्लॉरेन्सच्या मॅम पण रोज म्हणतात अभ्यास पण करायचा असतो, तुझं ते 10 दिवसांचे कलर पण करायचे. टीचर बोलली तुला स्कूल मध्ये कधी? फ्रायडेला. येस येस. सो ही छान अशी ज्वेलरी आहे, ज्वेल्स ऑफ मायराची, मस्त पैकी छान ती घातलेली आहे. ती मला घेऊन गेली ईशा क्रिएशन मध्ये, मला तिकडनं तिने ती ग्रीन साडी आणायला सांगितली आणि मग तिने ती नेसली. बस बस बस. हा बरोबर, लास्ट फोटो आता.